गडचिरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी आयोजित केलेल्या आदिवासी देवदेवतांची महापूजा व जिल्ह्यातील ग्रामसभांच्या महामेळाव्याला जिल्ह्यातील ग्रामसभांच्या शीर्षस्थ प्रतिनिधींकडूनच विरोध व्हायला लागला आहे. आमची परवानगी न घेता तसेच आम्हाला साधी विचारपूस न करताही आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी या कार्यक्रमाच्या आयोजकांमध्ये आमचे नाव टाकले असा आरोप करीत माजी आमदार हिरामन वरखडे व ॲडव्होकेट लालसू नागोटी यांनी ही ग्रामसभांच्या अधिकाऱ्यांची पायमल्ली असल्याची टीका केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामसभांचे सक्षमीकरण व बळकटीकरण करण्याच्या उद्देशाने गडचिरोली येथील चांदणा रोडवरील गोटुल भूमीवर 14 व 15 ऑक्टोबरला आदिवासी देवदेवतांची महापूजा व जिल्ह्यातील ग्रामसभांचा महामेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी पत्रकारांना दिली होती. त्यावेळी आमदारांनी कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका जाहीर केली होती. त्यात कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आमदार डॉक्टर देवराव होळी यांच्यासह माजी आमदार हिरामन वरखडे, ज्येष्ठ समाजसेवक देवाजी तोफा, जिल्हा परिषद सदस्य सैनू गोटा, ॲडव्होकेट लालसू नागोटी, देवाजी पदा, सुरेश बारसागडे, सुरेश चौधरी, माधव गोटा यांची नावे टाकण्यात आली आहेत. मात्र यातील माजी आमदार हिरामन वरखडे व ॲडव्होकेट लालसू नागोटी यांनी यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. आम्हाला या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत कुठलीही पूर्वसंध्या देण्यात आली नाही, तसेच आमची परवानगी देखील घेण्यात आली नाही असे या दोघांनी पत्राद्वारे माध्यमांना कळविले आहे. ग्रामसभांशी चर्चा न करता व त्यांना विश्वासात न घेता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा स्तरावरून ग्रामसभा संघ ही नवी रचना लादणे म्हणजे ग्रामसभांच्या अधिकाऱ्यांची पायमल्ली करणे होय अशी टीकाही या दोघांनी केली आहे. त्यामुळे एकूणच आता आमदारांच्या या महामेळाव्याला जिल्हाभरातील ग्रामसभांकडून कितपत प्रतिसाद मिळतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, जय विदर्भ न्यूज, गडचिरोली.